कसे काय मंडळी, लास्ट टाइम आपण इल्लो सावंतवाडीमध्ये आपलं काम झाल्यानंतर आम्ही इल्लेलो बाबूसाठी शूज बघू होतो करेक्ट सोयल फूटवेअरमध्ये. मस्त मस्त डिझाईनचे फूटवेअर असतात आणि प्राईस पण एकदम मस्त असतं. तर नक्की एकदा व्हिजिट द्या सावंतवाडीमध्ये सोयल फूटवेअरमध्ये. खरेदी वगैरे करून झाल्यानंतर आपण परत एकदा आपल्या गाडीकडे गेलो आणि निघालो. गाडी घेतली रोडच्या साईड आणि आता खय थांबतो बऱ्यापैकी लोकांना माहितीच असताला. तर मस्तपैकी ह्याला सौंदर्याची चर्चा आणण्यासोबत करत करत आपण येऊन पोचलो करेक्ट आपल्या सावंतवाडीमधील मोती तलावासमोर. आणि एवढा सुंदर दृश्य होता ना की मनच भरा नाही होता. आणि हैसरला वातावरण तर एकच नंबर असताना रात्री तर नेक्स्ट लेवल. बघून वगैरे झाल्यानंतर परत एकदा गाडी घेतलो, सावंतवाडी बस स्टँड क्रॉस केलो आणि पुढे गेल्यानंतर घेतलो आपण एक भल्लो मोठो स्टॉप. कारण आपणाक लागलेली भूक आपण होतो करेक्ट घरगुती मालवणी जेवण मिळणाऱ्या हॉटेल ओमकारमध्ये. तर जसा की लिहिलेला होता ना घरगुती मालवणी जेवण एक नंबर. तुमका कसा दिसता कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही बघता बघता आमचं जेवण फिनिश केलं आणि टेस्ट तर हा एकच नंबर. परत एकदा आपण गाडीकडे इलो आणि आपणाक आता जाऊचा डायरेक्ट घरात. गाडी मी बाहेरच घेतली कारण परत